Aniket, Shruti, Yes, ma'am. I'm audible now? Yes. लेक्चर जॉईन करा सगळ्याला तुमच्या फ्रेंड्सला. Okay, good morning, good afternoon. Screen दिसते? Yes, ma'am. Yes, ma'am. Okay. In the last lecture, we have done the what is meant by computer, the basics of principles of programming languages. Okay. So we learn about the language. What is meant by language? Language means it is just a communication media, which is a mode of communication to share your ideas, opinions to each other. And programming language means it's a computer language which is used by programmers to communicate with the computers. There are number of languages and there is a list of these programming languages. It is almost 20 languages and this is the history of language. History means की त्याच्यामध्ये कोणती लँग्वेज केव्हा डेव्हलप झाली, कोण त्याचा डेव्हलपर आहे, all these things are included in history of the country. Okay, a programming language means is a formal computer language. Is designed to communicate and give the instructions to the machine. Machine means computer. And programming language can be used to create a program to control the behavior of the computer. म्हणजे आपण जे इन्स्ट्रक्शन्स कम्प्युटरला देतो किंवा जे कम्युनिकेशन किंवा एखादा कंट्रोल करतो आपण कम्प्युटरवरती, हे सगळं कशामुळे पॉसिबल आहे तर प्रोग्रामिंग लँग्वेजमुळे, की ज्याचा यूज करून आपण काय करतो, आपण प्रोग्राम थ्रू इन्स्ट्रक्शन्स देतो कम्प्युटरला. म्हणून काय करतो, वी हॅव यूज टू कंट्रोल द behavior of the computer by using the programming languages. Means programming language instructing the computer to do something for you with the help of program language. हे सगळ्यांना माहिती आहे की सपोज आपल्याला ॲडिशनचा सीचा प्रोग्राम बनवायचा, सिम्पल एक्झाम्पल, तर आपण काय करणार आहे, तर जस्ट काय करणार, आपण व्हेरिएबल डिक्लेरेशन करणार, त्याच्यानंतर जे टर्बोचे सॉफ्टवेअर आहे त्याच्यावरती आपण हे सगळं करणार. ओके, म्हणजे इन्स्ट्रक्शन्स देणार त्याला की व्हेरिएबल डिक्लेअर करा ए बी आणि ॲडिशनचा, त्याच्यानंतर
एखादं फंक्शन घ्या किंवा डायरेक्ट ॲड इज इक्वल टू ए प्लस बी करा. ओके, बाय युझिंग ऑपरेटर अँड देन प्रिंट द व्हॅल्यू. ह्या सगळ्या आपण इन्स्ट्रक्शन्स कुणाला देतो तर प्रोग्रामिंग थ्रू कम्प्युटर. आणि कम्प्युटर आणि युजरमध्ये कम्युनिकेशन करण्यासाठी जो मीडिएटर आहे, दिस इज कॉल्ड ॲज अ प्रोग्रामिंग लँग्वेज. कळालं का? हे ऑलरेडी तुम्हाला माहिती. ओके, अ प्रोग्राम लँग्वेज कंटेन्स द इन्स्ट्रक्शन्स फॉर द कम्प्युटर to perform a specific action or a specific task. These are the these are some programming languages who have developed, की ज्याच्यामध्ये प्रोग्रामिंग लँग्वेजेस ज्या आहेत या काय आहेत तर त्यांचं क्लासिफिकेशन केलेलं आहे. दिस लँग्वेजेस आर डेव्हलप बाय युझिंग देअर क्लासिफिकेशन. म्हणजे त्याच्यामध्ये त्याचे टाईप्स ऑफ प्रोग्रामिंग लँग्वेज आपल्याला म्हणतात. त्याच्यामध्ये लो लेवल लँग्वेजेस आहेत, हाय लेवल लँग्वेज आहे, मिडल लेवल लँग्वेज आहे. ह्या सगळ्या ज्या लँग्वेजेस आहेत आणि त्याच्यापेक्षा आपण मोस्ट कॉमनली ज्या लँग्वेजेस यूज करतो म्हणजे सी, सी प्लस प्लस, जावा, डॉट नेट, गो, स्विफ्ट वगैरे ह्या सगळ्या ज्या लँग्वेजेस आहेत त्या म्हणजे काय आपल्या रेग्युलर यूजमध्ये जे आपल्याला एखादं सॉफ्टवेअर डेव्हलप करायचं, एखादी वेबसाईट डेव्हलप करायची त्यासाठी आपण जे सॉफ्टवेअर्स यूज करतो ते लँग्वेजेस ज्याच्यासाठी यूज करतो त्या म्हणजे प्रोग्रामिंग लँग्वेजेस. आणि हे सगळं मी आत्ताच्या संदर्भात तुम्हाला सगळ्यांना ऑलरेडी माहिती आहे. ओके, आता ह्या आहेत त्या की फ्लो इथं दिलेला आहे की प्रोग्रामिंग लँग्वेज ॲक्च्युली कोण कोण कधी डेव्हलप झाली. फर्स्ट डेव्हलप झाली ती कुठली 1972ला सी लँग्वेज डेव्हलप झाली. ओके, सी लँग्वेज कोणी डेव्हलप केली? डेनिस रिचे इन अ बेन लॅब. ओके, सी बद्दल तुम्ही काय सांगू शकता आणखी? सी लँग्वेज बद्दल तुम्ही काय काय सांगू शकता? ओके, आपण ज्यावेळेस मोस्ट कॉमनली यूज प्रोग्रामिंग लँग्वेज असेल त्याच्यामध्ये बघूयाच की काय काय येतं त्याच्यामध्ये. तुम्हाला माहिती आहेत ना टाइप्स ऑफ प्रोग्रामिंग लँग्वेज, लो लेवल लँग्वेज, हाय लेवल लँग्वेज आणि मिडल लेवल लँग्वेज. ऑल ऑफ यू नो अबाउट दिस लँग्वेजेस? माहिती आहे का तुम्हाला? एक टू वे कम्युनिकेशन ठेवायचं मला, कारण की असं कळणार नाही की तुम्हाला समजते की नाही. आणि लास्टला मी प्रेझेंटिंग होणार आहे. टाइप्स ऑफ प्रोग्रामिंग लँग्वेजेस माहिती आहे तुम्हाला? हे बेसिक तुम्हाला TY पर्यंत झालेलं असेल ना मनस्वी, निशा? Yes, ma'am. ओके. व्हॉट इज मीन बाय लो लेवल लँग्वेज? जे माहिती आहे ते सांगा. इथं कोणी पनिश नाही करणार आहे मला. लो लेवल लँग्वेज, मी जी पॉईंट सांगते ते नोट डाऊन करून ठेवत जा. नेक्स्ट लेक्चरला मी विचारणार आहे. आणि आता आपलं ऑफलाईन चालू होणार आहे त्यामुळे त्यावेळेस तर तुम्हाला टू वे कम्युनिकेशन हवंच. त्यामुळे तुम्ही बेसिक कन्सेप्ट जे प्रोग्रामिंग लँग्वेज बद्दलचे आहेत ते तुम्ही काय करायचे, प्रिपेअर व्हायचं त्याच्याबद्दल. लो लेवल लँग्वेज मीन्स is a machine dependent language. Machine dependent means who can understand the language of 0 and 1. The language ज्याच्यामध्ये फक्त 0, 1 आणि त्याचं कॉम्बिनेशन असतं. म्हणजे आपण जरी हॅलो वर्ड टाकला, कीबोर्डवरचा ए प्रेस केला तरी कम्प्युटर त्याचं कन्व्हर्जन करतं. हे तुम्हाला माहिती आहे ना की त्याचं कम्प्युटर अंडरस्टँडेबल लँग्वेजमध्ये कन्व्हर्जन केलं जातं म्हणजे मशीन लँग्वेज. ओके, अ लो लेवल लँग्वेज इज अ मशीन डिपेंडंट झिरोज अँड वन द प्रोग्रामिंग लँग्वेज. याच्यामध्ये काय होतं, द प्रोसेसर रन्स द लो लेवल प्रोग्राम डिरेक्टली विदाउट द नीड ऑफ कंपायलर ऑर इंटरप्रेटर, so that the programs written in low level language can be run very fast.
आणि या ज्या लँग्वेजेस आहेत लो लेवल लँग्वेज, these languages are further divided into machine level language आणि assembly level. Machine level language means is a type of low level language, and it is also called as a machine code or a object, which is easier to read because it is normally displayed in binary or a hexadecimal. Binary means Zero. okay, 0 and 1, and hexadecimal 0 means and 1 form. and hexadecimal 0 to 9 and A, चार टाइप A मिळते to ना, F. A to F, very good. Okay, and it does not require a translator to convert the programs. Machine language काय करतात त्याच्यामध्ये ट्रान्सलेटर यूज करत नाही to convert the program because computer directly understand the machine language code. मेन ॲडव्हान्टेज काय सांगता येईल आपल्याला त्याचं, की इट हेल्प्स द प्रोग्रामर टू एक्झिक्यूट द प्रोग्राम फास्टर दॅन द हाय लेवल लँग्वेजेस. सेकंड टाईप आहे आपलं असेंब्ली लँग्वेज. असेंब्ली मीन्स ASM languages, which is also a type of low level languages that is used to design for a specific processors. म्हणजे याच्यामध्ये काय की सिम्बॉलिक आणि ह्युमन अंडरस्टँडेबल फॉर्ममध्ये ही लँग्वेजेस. इट इज अ सेट ऑफ इन्स्ट्रक्शन्स विच आर इन्क्लुडेड द symbolic forms and human understandable forms, and it uses the assembler to convert the assembly language to machine language. पण machine language काय आहे की this language is directly converted into the this machine language is directly understand by the computer. Okay, बट असेंब्ली लँग्वेज काय आहे की इट डज नॉट अंडरस्टँडेबल बाय कम्प्युटर. त्याच्यासाठी त्याच्यामध्ये असेंब्लर हा कन्व्हर्टर यूज केला जातो. ओके, तो असेंब्ली लँग्वेजचं कन्व्हर्जन मशीन लँग्वेजमध्ये करतो. मग याचं मेन ॲडव्हान्टेज काय आहे की याच्यामध्ये लेस मेमरी लागते आणि लेस टाइम इज रिक्वायर्ड फॉर द एक्झिक्युशन टू एक्झिक्यूट द प्रोग्राम. काय आपला जो प्रोग्राम आहे तो एक्झिक्युशन करायला रन करण्यासाठी जो टाइम लागतो तो असेंब्लीमध्ये कमी लागतो आणि मशीन लँग्वेजमध्ये तो ॲज कम्पेअर्ड टू द असेंब्ली मशीनमध्ये थोडं जास्त लागतं. पण हे मोस्टली काय की याच्यामध्ये जे प्रोग्रामर एक्झिक्युशन करतात ते फास्टर असतं दॅन द हायर लेवल लँग्वेजेस. आता सेकंड टाईप आहे हायर लेवल लँग्वेजेस. This high-level programming language is divided into three parts: procedural-oriented programming language, object-oriented programming language, आणि natural language. हाय-level language म्हणजे काय? शॉर्टकटमध्ये आपण त्याला HLL म्हणतो. It is designed to develop for a developing user-friendly software programs and websites. की ज्याच्यामध्ये पायथन, जावा, जावास्क्रिप्ट, PHP, C, C++, ऑब्जेक्टिव्ह सी, कोबॉल, पर्ल, पास्कल, आणखीन स्विफ्ट, फॉर्ट्रन, ह्या सगळ्या ज्या लँग्वेजेस आहेत त्या हाय लेवल लँग्वेज. याच्यामध्ये काय होतं की इट युजेस द कंपायलर और इंटरप्रिटर. म्हणजे आपण कंपाईल बी करतो आणि रन बी करतो प्रोग्राम. ओके, म्हणजे काय करतो याच्यामध्ये या प्रोग्रामिंग लँग्वेज काय करतात, कंपायलर आणि इंटरप्रिटरचा यूज करून ट्रान्सलेट करतात मशीन लँग्वेजमध्ये प्रोग्राम. ज्यावेळेस त्यांचं एक्झिक्युशन चालू असतं तेव्हा कंपायलर आणि इंटरप्रिटरचा यूज करून या लँग्वेजेस ट्रान्सलेट करतात. जो प्रोग्राम इन्स्ट्रक्शन्स आहेत, जो प्रोग्राम आहे त्याचं कन्व्हर्जन मशीन लँग्वेजमध्ये करतात. मशीन लँग्वेजमध्ये काय करायचं तर कम्प्युटर कॅन अंडरस्टँड ओनली अ मशीन लँग्वेज. ओके, the programming language requires the compiler or an interpreter to translate the program into machine language to execute the program. Its main advantage is काय, these languages are easy to read, easy to write and maintain. तुम्हाला लँग्वेजेस सांगितलं आहे. फर्स्ट बघूया आपण प्रोसिजरल ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेजेस. आता प्रोसिजरल ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज म्हणजे काय? दिस लँग्वेज इज डिराइव्ड फ्रॉम द स्ट्रक्चर प्रोग्रामिंग and based upon the procedural concept. It divides the program into a small procedures called as a routines or functions.
म्हणजे सिस्टमॅटिकली प्रत्येक स्टेप बाय स्टेप प्रोसिजर याच्यामध्ये दिलेली असते. दिस प्रोसिजर ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज इज used by software programmer to create a program that can be accomplished by using programming editor. प्रोग्रामिंग एडिटर कोणते कोणते आहेत? आता HTML असेल तर आपण काय यूज करतो? प्रीमियर यूज करतो. मायक्रोसॉफ्ट विज्युअल स्टुडिओ आपण डॉक्युमेंटसाठी यूज करतो. IDE आहे जे आपल्याला पायथॉन वगैरे ह्या लँग्वेजेससाठी यूज केले जातात. आता मेन लँग्वेज याचं ॲडव्हान्टेज काय आहे की दिस लँग्वेजेस म्हणजे प्रोसिजरल ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेजेस ज्या आहेत दीज आर helps the programmers to easily track the program flow and code can be reused in different parts of the program. म्हणजे फॉर एक्झाम्पल सी, फॉर्ट्रन, बेसिक पास्कल्स या ज्या लँग्वेजेस आहेत ह्या मोस्टली प्रोसिजरल ओरिएंटेड. म्हणजे सी लँग्वेज आपल्याला माहिती आहे, सी इज अ प्रोसिजरल ओरिएंटेड लँग्वेज. पण आणखी त्याच्यामध्ये बेसिक्स, पास्कल, फॉर्ट्रन ह्या सगळ्या ज्या लँग्वेजेस आहेत प्रोसिजर ओरिएंटेडमध्ये. द सेकंड वन इज ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्राम. आता ऑब्जेक्ट ओरिएंटेड कोणत्या कोणत्या लँग्वेजेस आहेत सांगू शकता? ऑब्जेक्ट ओरिएंटेड कोणत्या लँग्वेजेस आहेत? सांगते की कोणी? खूप घाई होतीये का? अनम्यूट करा आणि बोला. चॅट करत नको. ऑब्जेक्ट ओरिएंटेड आता एकेने सांगितलं जावा. आणखीन कोणती आहे? ऑब्जेक्ट ओरिएंटेड माहिती आहेत ना? विच इज बेस्ड ऑन ऑब्जेक्ट्स. की ज्याच्यामध्ये आपण प्रोग्राम काय करतो? डिवाइड करतो इन अ स्मॉल पार्ट. आणि ते पार्ट आपण एका मेन प्रोग्राममध्ये काय करतो? कनेक्ट करतो. की ज्याच्यामध्ये पॉलिमॉर्फिझम यूज करतात, इनहेरिटन्स, ॲब्स्ट्रॅक्शन अशा कोणत्या लँग्वेजेस आहेत? वर्षा? Python. पायथॉन. ओके. आणखीन C, C++, Java. सी मध्ये आहे? सी म्हणता येईल आपल्याला? ऑब्जेक्ट ओरिएंटेड आहे का सी? नाही, Nine. C++. सी कशी आहे? प्रोसिजरल ओरिएंटेड की ज्याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप प्रोसिजर दिली जाते आपल्याला. बट ऑब्जेक्ट ओरिएंटेड C++, जावा, डॉटनेट, सॉरी सी शार्प, पायथॉन. ओके. या ज्या लँग्वेजेस आहेत ना ऑब्जेक्ट ओरिएंटेड आहे. ओके. Means the programs are divided into the small parts. It's called as a objects, and it is used to implement the real world applications like inheritance, polymorphism, abstraction, and in the program to make the program reusable, efficient and easy to use. रियुजेबल आपण कशामध्ये करतो तर इनहेरिटन्स कन्सेप्टमध्ये, म्हणजे जी आपल्याला C++, जावा, डॉटनेट याच्यामध्ये आपण यूज करतो. देन थर्ड वन इज अ नॅचरल लँग्वेज. ह्या ऑब्जेक्ट ओरिएंटेडमध्ये एक आणखीन एक फीचर्स काय सांगायचं राहिलं तर इट इज अ बॉटम अप अप्रोच. आणि लास्ट वन इज अ नॅचरल लँग्वेज. ॲक्च्युली नेहमी आपण हाय लेवलमध्ये प्रोसिजरल आणि ऑब्जेक्ट ओरिएंटेडच शिकतो. थर्ड वन इज अ नॅचरल लँग्वेज मीन्स इज अ पार्ट ऑफ ह्युमन लँग्वेज. इज अ पार्ट ऑफ ह्युमन लँग्वेज means for example our English, Marathi, Hindi, Japanese, German, these languages are natural languages, and it is used by machines to understand, manipulate and interpret the human language, and it is used by the developers to perform tasks such as a translation, automatic summarization, name entity recognition means NER, relationship extraction and topic segmentation. And last one is a middle level language.
middle level programming language. This is the third type of programming language, which is between the low level language and high level languages. It is also known as an intermediate programming language and pseudocode language. याच्यामध्ये फॉर एक्झाम्पल सी सी प्लस प्लस आणि रेग्युलर ज्या आपल्या लँग्वेजेस आहेत त्या सगळ्या इन्क्लूड केल्या जातात. याचं मेन ॲडव्हान्टेज काय आहे की इट सपोर्ट्स द फीचर्स ऑफ हाय लेवल प्रोग्रामिंग. इट इज ऑल्सो युजर फ्रेंडली अँड क्लोजली रिलेटेड टू द मशीन लँग्वेज अँड ह्युमन लँग्वेज. कळाले का तुम्हाला टाईप्स ऑफ प्रोग्रामिंग लँग्वेजेस? टाइप्स ऑफ प्रोग्रामिंग लँग्वेज कळालं का? Yes. ओके. Yes, Miss. आता याच्यामध्ये मोस्ट कॉमनली यूज प्रोग्रामिंग लँग्वेजेस ज्या आहेत मीन्स पायथॉन, जावा, सी, सी प्लस प्लस, सी शार्प, जावा स्क्रिप्ट, आर, पी एच पी, गो, रुबी, स्काला हे प्रत्येक लँग्वेज जे आहेत ते प्रत्येकाचं एक वेगवेगळं फीचर आहे. त्याचे ॲडव्हान्टेजेस आहेत, डिसॲडव्हान्टेजेस आहेत आणि त्याच्यानुसार काय केलेलं आहे त्याच्या प्रत्येकाच्या फीचर्सनुसार ते डिवाइड केलेलं आहे. आता फॉर एक्झाम्पल आपण प्रोग्रामिंग लँग्वेज आर मेक्स अवर लाईफ सिम्पलर and it is currently all sectors like education, hospital, bank, automobiles. In every sector we use the softwares and that softwares are created by using the programming languages. Actually, there are dozens of programming languages used by industries, but some of most widely used programming language are this Python, C Sharp, Java, etc. Okay, we see one by one. There is a basic introduction of these languages, but the we learn the Scala language in our principles of programming language. Okay, first one is a Python. Python बद्दल काय काय माहिती तुम्हाला? एक फ्यू लाईन मध्ये फक्त एक सांगा मग आपण नेक्स्ट लगेच लँग्वेज. व्हॉट इज मीन बाय पायथॉन? पायथॉन कशासाठी यूज केली जाते? ओंकार, मनस्वी, वर्षा, अनिकेत, निशांत, महेश. आज 12 जण जॉईन आहे तुम्ही. पायथॉन कशी लँग्वेज आहे, कशासाठी यूज केला जातो? पायथन हाय लेवल लँग्वेज आहे ना. ओके. कशासाठी यूज केले जातात? कुठल्या प्रोग्रामिंगसाठी मोस्टली? झाली आहे तुम्हाला पायथॉन लँग्वेज? पायथॉन झाली आहे का लँग्वेज तुम्हाला? ऑब्जेक्ट No, ओरिएंटेड आहे ma'am. पायथॉन. ओके. तुम्ही टी पर्यंत शिकला आहात का पायथॉन? No, ma'am. नो मॅम. ओके. Python is the most widely used friendly, user-friendly programming language. Okay, it is an open source programming language and easy to learn, and which is developed in the 1990. याच्यामध्ये मोस्टली युज्ड इन मशीन लर्निंग, AI मीन्स आर्टिफिशियल इंटेलिजन्स कन्सेप्ट, बिग डेटा, GUI बेस्ड डेस्कटॉप ॲप्लिकेशन्स आणि रोबोटिक्स याच्यामध्ये पायथॉन यूज केलं जातं. Python is easy to read, easy to understand and easy to write. याच्यामध्ये जे सिंटॅक्स जसं आपण सी मध्ये सी प्लस प्लस मध्ये कसं करतो की व्हेरिएबल इनिशियलायझेशन वगैरे करतो, नंतरच आपण काय करू शकतो फंक्शन कॉल करू शकतो किंवा तो ऑब्जेक्ट बद्दल त्याचं काही ऑपरेशन असतील, काही त्याच्यावर आपल्याला फंक्शन अप्लाय करायचं असेल तर आपण देऊ शकतो. पण पायथॉनमध्ये तसं नाही. ह्याच्यामध्ये काय होतं की स्मॉल लाईन बाय लाईन कोड आपण लिहू शकतो, एक्झिक्यूट करू शकतो. म्हणजे मला आता काय करायचं आहे की मला व्हेरिएबल न डिक्लेअर करता सुद्धा मी ॲडिशन इज इक्वल टू ए प्लस बी असं लिहू शकतो. कारण की बाय डिफॉल्ट डायरेक्ट तो कर्नल काय करतो ते फंक्शन्स ॲटोमॅटिक कॉल करतो. ओके, त्याचे काही कीवर्ड्स आहेत तेवढे फक्त आपण जेव्हा तुम्हाला पायथॉन लँग्वेज असेल त्यावेळेस तुम्ही बघू शकता. तुम्हाला माहिती का हे असं दिसतं. इट इंटिग्रेट्स विथ द अदर प्रोग्रामिंग लँग्वेज लाईक सी, सी प्लस प्लस आणि जावा. तर तुम्हाला सी, सी प्लस प्लस वगैरे येत असेल ना तर पायथॉन यू कॅन इझिली अंडरस्टँड.
किंवा तुम्ही लगेच ती लर्न करू शकता. Python executes the code line by line, so it is easy for the programmers to find the error that occurred in the code. की त्याच्यासाठी तुम्ही जे सॉफ्टवेअर्स यूज करता, की जे ॲनाकोंडाचे सॉफ्टवेअर्स असतात, की ज्याच्यामध्ये कोलॅब आहे, ज्युपिटर आहे, स्विफ्ट आहे, नंबर ऑफ तुम्ही एडिटर्स यूज करू शकता याच्यासाठी. Python is a platform independent, means you can write the code once and run it everywhere. की त्या ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे तुम्ही सेलमध्ये त्या प्रोग्राम, तर तुम्ही तो नंबर ऑफ टाइम्स यूज करू शकता. आता सेकंड वन इज अ जावा. जावा कशी आहे? ऑब्जेक्ट ओरिएंटेड आहे का प्रोसिजरल आहे? ऑब्जेक्ट ओरिएंटेड. Object ऑब्जेक्ट oriented ऑब्जेक्ट programming ओरिएंटेड आहे. language. आणि हाय मिडल का मशीन आहे? कशी लँग्वेज आहे? High हाय लेवल level. आहे. हो. कोणी डेव्हलप केली? हू इज द डेव्हलपर? सर्टिफिकेशन कशाचं करता तुम्ही जावासाठी? जावा सर्टिफिकेशन सन मायक्रो सिस्टीमचं ऐकलं का? ज्यावेळेस तुम्हाला सर्टिफाईड कोर्सेस करा म्हणतात त्यावेळेस तुम्ही सी प्लस प्लस जावा यांचे केले असतील ना, तर जावासाठी कोण आहे? सनचं तुम्हाला काय करायला लागतं? सर्टिफिकेशन करायला लागतं. जसं डॉटनेटसाठी मायक्रोसॉफ्ट. जावा कशी आहे? इज अ सिम्पल सेक्युअर प्लॅटफॉर्म इंडिपेंडंट रिलायबल आर्किटेक्चरल न्यूट्रल हाय लेवल प्रोग्रामिंग लँग्वेज. आणि ती डेव्हलप कोणी केली आहे? सन मायक्रो सिस्टीम इन 1995. ज्याच्यामध्ये आता काय केलेलं ती ओरॅकलनं ओन केली आहे. ओके, ती जावा इज ओन बाय ओरॅकल. अँड इट इज. माझा आवाज येतो ना? आवाज येतोय का माझा? येस. Yes, yes. Okay. Java is owned by Oracle and it is mainly used to develop the bank, retail, information technology, Android, big data, research community, web and desktop application. हे सगळे ॲप्लिकेशन्स तुम्ही काय करू शकता बाय युझिंग द जावा. त्याचा काही ॲडव्हान्टेजेस आणि डिसॲडव्हान्टेजेस आहेत. आता पायथॉनचे डिसॲडव्हान्टेजेस काय आहेत? तर पायथॉन लँग्वेजचे की इट इज नॉट सुटेबल फॉर डेव्हलपिंग अ मोबाईल ॲप्लिकेशन आणि गेम. मोस्टली गेम आणि मोबाईल ॲप्लिकेशनसाठी ते यूज नाही करत. युनिटी म्हणजे जावा स्क्रिप्ट वगैरे हे मोस्टली यूज करतात. आणि पायथॉन इज वर्क विथ द इंटरप्रिटर, सो दॅट्स वाय इट इज स्लोअर दॅन द अदर प्रोग्रामिंग लँग्वेज लाईक सी अँड सी प्लस प्लस. याच्यामध्ये इंटरप्रिटरवरती काम केलं. तर जावाचा ॲडव्हान्टेज काय आहे? जावा इज ऑब्जेक्ट ओरिएंटेड लँग्वेज. इट इज इझी टू राईट, कंपाईल, रन, डिबग ह्या सगळ्या प्रोसेस ज्या आहेत त्या इझिली करू शकतो प्रोग्रामर. ओके, म्हणजे अदर दॅन अदर लँग्वेजेस. आणि याच्यामध्ये काय? इट्स अन ॲबिलिटी टू रन द सेम प्रोग्राम ऑन अ डिफरंट प्लॅटफॉर्म. की डिफरंट प्लॅटफॉर्म जे तुम्ही यूज करता जावासाठी त्याच्यावर तुम्ही ते रन करू शकता सेम. इट इज हायली सेक्युअर प्रोग्रामिंग लँग्वेजेस, ज्याच्यामध्ये मोस्टली स्क्रिप्ट सिक्युरिटी पर्पजसाठी जावा लँग्वेज यूज करतो. अँड देर इज अ नो कन्सेप्ट ऑफ एक्सप्लिसिट पॉइंटर्स. एवढा फक्त त्याचा एक पॉईंट आहे. अँड दिस कॅपेबल ऑफ परफॉर्मिंग मल्टिपल टास्क ॲट द सेम टाईम. की जावा पण याच्यामध्ये काही जावाचे ड्रॉबॅक सुद्धा आहे की जावाला बॅकअप फॅसिलिटी नाही अँड इट कन्झ्युम्स द मोर मेमरी अँड स्लोअर दॅन द अदर प्रोग्रामिंग लँग्वेजेस. ही सुद्धा अदर प्रोग्रामिंग लँग्वेजपेक्षा स्लो आहे. आता थर्ड वन इज अ सी. सी कशी आहे? प्रोसिजर. प्रोसिजर. ओके, हू डेव्हलप द सी लँग्वेज? डेनिस. डेनिस रिचे in 1972 in a Bell laboratory. Okay, and this is the low level language.
की याच्यामध्ये आपण तिला लो लेवल बी म्हणू शकतो ॲज वेल ॲज हाय लेवल बी म्हणू शकतो. आणि इट इज यूज टू डिझाईन ॲप्लिकेशन्स लाईक टेक्स्ट एडिटर्स, कंपायलर्स, नेटवर्क डिव्हायसेस अँड मेनी मोर. म्हणजे कशी आहे ही इझी टू लर्न आहे. सगळ्यात सुरुवातीला आपल्याला सी लँग्वेजेस शिकवली जाते. फास्टर आहे, इफिशियंट आहे, पोर्टेबल आहे, इझी टू एक्सटेंड आहे, पॉवरफुल आहे आणि फ्लेक्झिबल प्रोग्रामिंग लँग्वेज आहे. सगळ्यात मोस्ट काय इम्पॉर्टंट आहे, द सी लँग्वेज इज अ फ्लेक्झिबल प्रोग्रामिंग लँग्वेज and it is used to perform the complex calculations and operations such as a MATLAB. MATLAB हे एक सॉफ्टवेअर आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण सीचा कोड करू शकतो जे मशीन लर्निंगसाठी यूज करतात. याच्यामध्ये डायनॅमिक मेमरी अलोकेशन आहे, टू अलोकेट द मेमरी ॲट द रन टाईम, ते सीमध्ये आहे. पण काही डिफिकल्टीज काय त्याच्यामध्ये सीमध्ये ज्याच्यामुळे ऑब्जेक्ट ओरिएंटेड डेव्हलप झालं, की सी प्रोग्रामिंग इज व्हेरी डिफिकल्ट टू फाइंड द एरर. की जर आता स्मॉल कोड आहे ॲडिशनचा, तर तो 5-7 लाईनचा आहे म्हणून आपल्याला कळतो. वेन दिस कोड इज मोर दॅन 1000 लाईन्स, मग आपल्याला त्याच्यामध्ये एरर फाइंड आउट करायला अवघड जातं. And it does not support the concept of constructor, destructor, abstraction, polymorphism, encapsulation, namespace. हे जे बुक्समध्ये जे कन्सेप्ट यूज करतात हे सगळे म्हणजे इनहेरिटन्स कन्सेप्ट असेल, तर हे कन्सेप्ट सगळे सीमध्ये यूज केले जातात. म्हणून सीमध्ये हा मेन ड्रॉबॅक आहे त्याचा, की त्याच्यामध्ये कन्स्ट्रक्टर, डिस्ट्रक्टर, ॲब्स्ट्रॅक्शन, पॉलिमॉर्फिझम, इनहेरिटन्स हे कन्सेप्ट यूज केले जातात. आता नेक्स्ट आहे सी प्लस प्लस. ओके, सी प्लस प्लस कोणी डेव्हलप केली आहे, डेनिस रिचेलिस. ओके, पण काय म्हणलं जातं आपण, की व्हर्जन जे आहे पुढचं ते विजर्नेल स्ट्रॉपस्ट्रप इन 1980 मध्ये त्यांनी डेव्हलप केलेलं. इज वन ऑफ द थाउजंड्स ऑफ प्रोग्रामिंग लँग्वेज दॅट यूज टू डेव्हलप द सॉफ्टवेअर्स. सी प्लस प्लस प्रोग्रामिंग लँग्वेज is similar to the C language, but there have some additional features like exception handling किंवा ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंगमध्ये जे मी आता सांगितलं होतं, इनहेरिटन्स, पॉलिमॉर्फिझम, टाईप चेकिंग, हे सगळे कन्सेप्ट येतात, ते सगळे सी प्लस प्लसमध्ये येतात. की हे सिम्पल आहे आणि पोर्टेबल स्ट्रक्चर प्रोग्रामिंग आहे. आणखीन काय याच्यामध्ये, इट इज मोर कम्पॅटेबल विथ द सी लँग्वेज. याच्यामध्ये सगळे फीचर्स आहेत UPSचे, म्हणजे ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंगचे सगळे कन्सेप्ट सी प्लस प्लसमध्ये यूज केले जातात. आणि दिस लँग्वेज प्रोव्हाइड्स अ हाय लेवल ॲब्स्ट्रॅक्शन अँड युजफुल फॉर लो लेवल प्रोग्रामिंग लँग्वेज अँड मोर इफिशियंट फॉर जनरल पर्पज. द नेक्स्ट वन इज अ सी शार्प. C Sharp is also an object-oriented programming language, which is based on XML-based web services on the .NET platform. And this is the modern language की ज्याच्यामध्ये आपण आपलं वेबसाईट डिझायनिंग असेल, सॉफ्टवेअर डिझायनिंग असेल, हे आपण इझिली करू शकतो. त्याचे सिंटॅक्स जे आहेत ते सी सारखेच आहेत, सी प्लस प्लस जावासारखेच आहे, फक्त काही थोडेफार मॉडिफिकेशन्स आहेत. कीवर्ड्स वगैरे फक्त वेगळे आहेत, की हे आपण फक्त रन कशावर करतो, .NET प्लॅटफॉर्मवरती करू शकतो. आणि इट इज डिझाईन टू इम्प्रूव्ह द प्रोडक्टिव्हिटी इन वेब ॲप्लिकेशन. इझी टू लर्न आहे. युजर्स हू हॅव अ सफिशियंट नॉलेज ऑफ प्रोग्रामिंग लँग्वेजेस लाईक सी प्लस प्लस आणि जावा, ज्यांना त्याचं नॉलेज आहे तो सी शार्प लँग्वेज इझिली शिकू शकतो. आता ही काय याचा ॲडव्हान्टेज काय सांगता येईल आपल्याला, की इज अ मॉडर्न लँग्वेज, टाईप सेफ, इझी आहे, फास्टर आहे, ओपन सोर्स प्रोग्रामिंग लँग्वेज आहे, अँड दॅट इज इझिली इंटिग्रेटेड विथ द विंडोज. अँड द मेंटेनन्स ऑफ सी शार्प इज लोअर दॅन द सी प्लस प्लस प्रोग्रामिंग. आणि ही प्युअर ऑब्जेक्टेड प्रोग्रामिंग लँग्वेज आहे आणि याच्यामध्ये स्टोरेज मेमरी बॅकअप फॅसिलिटी आहे, स्ट्रॉंग मेमरी बॅकअप फॅसिलिटी आहे. ओके, मीन्स त्याच्यामुळे काय होतं, वी कॅन अवॉइड द प्रॉब्लेम ऑफ मेमरी लिकेज, की जी जावामध्ये नाही आहे, की ज्याच्यामध्ये बॅकअप फॅसिलिटी नाही आहे. तर सी शार्पमध्ये सी शार्प इन्क्लूड्स द स्ट्रॉंग मेमरी बॅकअप फॅसिलिटी
That's why it avoids the problem of memory leakage. कळतंय ना रे काय सांगते ते? ऑलरेडी काय काय लँग्वेजेस तुम्हाला झालेलं आहे. मी त्याच्या नोट्सही तुम्हाला प्रोव्हाइड करेन. पण याचं डिसएडव्हान्टेज काय आहे की इट्स लेस फ्लेक्झिबल की ज्याला नॉलेज आहे ना या लँग्वेजचं म्हणजे कीवर्ड्स तो फक्त काय करू शकतो की लँग्वेज यूज करू शकतो म्हणजे सी सी प्लस प्लस जावाबद्दल थोडंफार माहिती पाहिजे त्यांना. C Sharp is a less flexible because it is completely based on a microset development framework. की याच्यामध्ये जर डॉक्युमेंट फ्रेमवर्क नसेल तर आपण हे प्रोग्राम रन नाही करू शकत. And it is difficult to write, understand, debug, and maintain the multi-thread applications. Next one is the sixth one, JavaScript. JavaScript कशी आहे? Object oriented आहे. Scripting language. Okay, it is a scripting language, and it is used by both the client side and server side. हे वेबसाईट डिझायनिंगसाठी मोस्टली यूज करतात. ही 1960 नाही सॉरी 1990 डेव्हलप झाली. कोणी केली डेव्हलप ती सांगू शकता? नेटस्कॅप नेव्हिगेटर वेब ब्राउझर. कशासाठी डेव्हलप झाली आहे तर नेटस्कॅप नेव्हिगेटर वेब ब्राउझरसाठी. कोणी डेव्हलप केली आहे? ब्रिंडन इच. ओके. याच्यामध्ये काय आहे की प्रोग्रामर्स इज अलाउड टू इम्प्लिमेंट द कॉम्प्लेक्स फीचर्स टू मेक द वेब पेजेस लाईव्ह. याच्यामध्ये आपण लाईव्ह पेजेस ऑपरेशन्स करू शकतो. अँड इट हेल्प द प्रोग्रामर्स टू क्रिएट अ डायनॅमिक वेबसाईट, सर्व्हर्स, मोबाईल ॲप्लिकेशन, ॲनिमेटेड ग्राफिक, गेम अँड मोर. जावास्क्रिप्ट तुम्ही काय करू शकता? विच इज यूज टू ॲड अ बिहेवियर अँड इंटरॅक्टिव्हिटी ऑन द वेब पेजेस. याचे काय असतात जे सिंटॅक्स आहेत ते anyone can easily understand this syntax. So this is a simple versatile lightweight programming language. याच्यामध्ये आपण क्रिएटिव्ह अट्रॅक्टिव्ह डायनॅमिक वेबसाईट आणि रिच इंटरफेसेस आपण क्रिएट करू शकतो. पण काही ड्रॉबॅक आहे की याच्यामध्ये इट इज कम्प्लिटली बेस्ड ऑन द ब्राउझर्स and it does not support the multiple inheritance concept and it is less secure as compared to the other programming languages. Next one is a R language. R language is a one of the popular programming language that is used in data analytics, scientific research, and machine learning algorithms and statistical computing. या सगळ्यांमध्ये R programming यूज करतात. And which is developed by Ross Ilka and Robert Gentleman in 1992, which helped the marketers and data scientists to easily analyze, present and visualize data. जे आता मशीन लर्निंगचे सगळे कन्सेप्ट आहेत त्याच्यामध्ये मोस्टली आर प्रोग्रामिंग यूज करतात. आर, पायथॉन, मॅटलॅब. आर प्रोग्रामिंग प्रोव्हाइड द extensive support for the data wrangling आणि it can easy to use the interface. आणि मेन काय याचं आर प्रोग्रामिंगचं इट रन्स ऑन एनी प्लॅटफॉर्म लाईक विंडोज, लिनक्स और मॅक ऑपरेटिंग सिस्टीम. कोणत्या ऑपरेटिंग सिस्टीमवरती तो इझिली रन होऊ शकतो. अँड इट इज अ ओपन सोर्स अँड प्लॅटफॉर्म इंडिपेंडंट प्रोग्रामिंग लँग्वेज.
पण याचं डिसएडव्हान्टेज काय आहे की हे 3D जे आपल्याला ग्राफिक्स बनवायचे असतात ॲड करायचे असतात आपल्या वेबसाईटमध्ये इट डज नॉट सपोर्ट द 3D ग्राफिक्स प्रोग्रामिंग डज नॉट सपोर्ट द 3D graphics and also slower than the other programming languages. The next one is a PHP. PHP means Hypertext Preprocessor. It is also a open source language which is powerful on server side scripting language. And its use काय it is mainly used to create a static as well as dynamic websites. The PHP is used for creating the static as well as dynamic websites. It is also used by the it is developed by the Rasmus Laird in 1994. याच्यामध्ये तुम्ही HTML, CSS हे सगळे कन्सेप्ट येतात ओके आणि जावा स्क्रिप्ट कोड सुद्धा यूज करू शकता तुम्ही PHP फाईल ज्या आहेत ह्या तुम्ही .php ला सेव्ह करता आता याचा ॲडव्हान्टेज काय म्हणता येईल आपल्याला PHP इज अ मोर सेक्युअर अँड इझी टू यूज द प्रोग्रामिंग लँग्वेज इट सपोर्ट्स द पॉवरफुल ऑनलाईन लायब्ररीज and also it can be run on a variety of operating systems such as Windows, Linux, and Mac. And PHP has an excellent compatibility with the cloud services. But as a drawback, it is quite difficult to maintain, and it is not compatible with the capable of handling a large number of applications and not suitable for large applications. The next one is a Go language, which is an open source programming language. Means Golang, Go Go or Go Lang. Go language असंही तुम्ही त्याला म्हणू शकता GOLANG. ही सुद्धा एक ओपन सोर्स प्रोग्रामिंग लँग्वेज आहे easy to build, simple, reliable, and efficient software can created by using this language. Developed by Robert Grisimer, Rob Pike, and Kane Thompson in 2007. This language comes with the inbuilt testing tool, and it is a Go language is a fast programming language and easy to learn and easy to use. तर त्याचेही काय ॲडव्हान्टेजेस आहेत की इट इज डज नॉट सपोर्ट द जेनेरिक्स की हे एरर हँडलिंग करू शकत नाही इझिली अँड लॅक ऑफ फ्रेमवर्क्स. नेक्स्ट आहे 10 नंबरची रुबी लँग्वेज. दिस रुबी लँग्वेज इज अ ओपन सोर्स लँग्वेज, ओपन सोर्स जनरल पर्पज लँग्वेज आणि प्युअर ऑब्जेक्ट प्रोग्रामिंग लँग्वेज आहे. इट्स रिलीज इन 1993. याच्यामध्ये काय केलं जातं इट इज यूज इन अ फ्रंट एंड अँड बॅक एंड वेब डेव्हलपमेंट. मीन्स मेनली डिझाईन टू राईट अ CGI. CGI मीन्स कॉमन गेटवे इंटरफेस. ओके, जे वेबसाईटमध्ये उपयोगाचं असतं ते स्क्रिप्टिंग लँग्वेज. ओके, इट इज मेनली यूज इन front end and back end web development and it designed to write a CGI common gateway interface of the script which supports the GUI graphical user interface tools like a GTK, OpenGL या सगळ्याला सपोर्ट करतो and it is used to develop both the internet as well as intranet applications. आणि याच्यामध्ये जो आपण रूटमध्ये कोड लिहितो दिस इज स्मॉल अँड कंटेन्स द लेस नंबर ऑफ लाईन्स. पण याच्यामध्ये ड्रॉबॅक काय आहे की हे सुद्धा स्लोअर आहे लँग्वेज. इट इज व्हेरी डिफिकल्ट टू द प्रोग्रामर टू डिबग द कोड रिटन इन रुबी. आता याच्यामध्ये काय असतं की इंडस्ट्रीनुसार रिक्वायरमेंट असतं तुमच्या कोणती लँग्वेज तुम्हाला शिकायची आहे किंवा कोणत्या लँग्वेजमध्ये वर्किंग आहे. इन्फोसिसमध्ये कुठली तर जावा असेल, आणखी कुठली युनिकोड असेल, अशा वेगवेगळ्या लँग्वेजेस काय केल्या जातात यूज केल्या जातात. कळाले का तुम्हाला प्रोग्रामिंग लँग्वेजेस? Yes, ma'am.
आता ह्या प्रोग्रामिंग लँग्वेजेस आपण का यूज करायच्या? वाय वी स्टडी द रिझन, वाय वी स्टडी द प्रोग्रामिंग लँग्वेजेस, देर आर सम रिझन्स. आपण हे वन बाय वन बघूया, पण नेक्स्ट लेक्चरला बघूया. तर तुमची प्रेझेंटिंग येणार आहे. ओके, की increase the capacity to express the idea, improve the background for choosing appropriate language, increase the ability to learn the new language, better understanding and significance of the implementation, better use of language that are already known, and overall advancement of computing. या रिझन्समुळे काय करतो आपण, की बघा वी लर्न द प्रोग्रामिंग लँग्वेजेस. हे आपण नेक्स्ट लेक्चरला डिटेलमध्ये बघूया. आणि आणखी काय बघायचं आपल्याला, देर आर डिफरंट डोमेन्स used in programming languages, that is scientific application, business application, artificial intelligence, system programming. आणि नेक्स्ट कन्सेप्ट बघायचा आपल्याला, लँग्वेज इव्हॅल्युएशन क्रायटेरिया. म्हणजे की जे फॅक्टर्स यूज केले जातात लँग्वेज इव्हॅल्युएशन क्रायटेरियामध्ये, रिडायबिलिटी, सिम्प्लिसिटी, ऑर्थोपॅलिटी, रायटेबिलिटी, रिलायबिलिटी, कॉस्ट आणि आणखीन काय, हे सगळे जे आहेत ते आपल्याला वन बाय वन बघायचे आहे. ओके, मी प्रेझेंटिंग घेते तुमची. कळालं आहे ना सगळ्यांना? ते रोल नंबर नाही मिळाले तुम्हाला. अनिकेत, Yes, ma'am. अंकिता, Yes, ma'am. दिव्या, Yes, ma'am. वर्षा, वर्षा जाधव का झोपली? 2 वर्षाचा तो कसं काय? हम्म? 2 वर्षाचा तो कशा दिसत आहेत? एकाच ठिकाणी जॉईन. मला इथे दिसताना 2 दिसतात. मनस्वी गोळे, हे कोण आहे? प्रेझेंट मॅम. ओके, वर्षा जाधव तू व्हिडिओ ऑन कर. ओके, इथे लिस्ट मध्ये दिसताना 2 वेळा दिसतं तुझं नाव. श्रद्धा कदम, Yes, ma'am. महेश, Yes, ma'am. मीनल, Yes, ma'am. निशा, Yes, ma'am. ओमकार, Yes, ma'am. श्रुती. Yes, ma'am. श्रुती न्यू ऍडमिशन ना, परवा झालेलं. Yes, ma'am. ओके, आणखीन कोण होतं तुझा फ्रेंड?
महेश शेरकर. महेश. ओके. कळालं का आता पहिल्या लेक्चरला काही थोडे बेसिक घेतलं होतं ते तुम्हाला सगळ्यांना ऑलरेडी माहिती आहे. कम्प्युटर लँग्वेज वगैरे. ओके. आजपासून आपलं ॲक्च्युली रिअलमध्ये सब्जेक्ट स्टार्ट झालेला आहे. काही क्वेरी असतील तर विचारू शकता तुम्ही. आणि येस आता मॅम. आपलं ऑफलाईनच स्टार्ट होणार आहे. तुम्हाला नोटीस मिळेलच त्याची. ओके. आपण लेक्चर ऑफ करूया का? हॅव अ नाईस डे.